नमस्कार. आज आपण करणार आहोत व्हेज नूडल्स. त्यासाठी लागणारे साहित्य: नूडल्स, चिरलेला कांदा, चिरलेला कोबी, शिमला मिरची, टोमॅटो, आलं, गाजर, लसूण, सोया सॉस, चिली सॉस, टोमॅटो सॉस, मीठ, चवीपुरते व्हिनेगर. कढई तापलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकू. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण, आलं, चिरलेला गाजर, कोबी, शिमला मिरची, लाल टमाटर, ह्या सर्व भाज्या आपण चांगल्या प्रकारे 4 ते 5 मिनिटं याच्यामध्ये शिजवून घेऊ. भाज्या परतून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा सोया सॉस, हे सर्व मसाले टाकून आपण चांगले परतवून घेऊ. भाज्यांमध्ये चांगले ते मसाले मिक्स व्हायला पाहिजे. आपल्या भाज्या परतवून तयार आहेत. आता आपण इथे स्टीम केलेले जे नूडल्स आहेत ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आपण नूडल्स टाकलेले आहेत. आता ते चांगले या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊ. ते गोळा नाही झाले पाहिजे, त्यासाठी आपण चिमट्याचा वापर करतो इथे मिक्स करायसाठी. मोकळे पाहिजे नूडल्स. आपले नूडल्स तयार आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकणार आहे. व्हेज नूडल्स तयार आहेत. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.